नमस्कार मित्रांनो. आपण युनिव्हर्सल फाउंडेशनच्या हिस्ट्री या लेक्चर सिरीजमध्ये प्राचीन भारताच्या लेक्चर सिरीजचा आपण विचार केला. प्राचीन भारताचे जे घटक होते ते पाहिलेत. मग त्यात मौर्य, गुप्त आणि इतर जे काही महत्त्वाचे राज्यकर्ते होते, यूपीएससी आणि महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या दृष्टिकोनातून जे जे टॉपिक इम्पॉर्टंट होते त्या सगळ्या टॉपिक बद्दल आपण चर्चा केली. आता आपण मेडिएवल म्हणजेच मध्ययुगीन भारताच्या इतिहासाबद्दल चर्चा करतोय आणि मध्ययुगीन भारताच्या इतिहासातला एक डॉमिनंट पार्ट हा दिल्ली सुलतानशाहीच्या इतिहासाचा आहे आणि त्यामुळे दिल्ली सुलतानशाहीचा आपण इतिहास अभ्यासतोय. दिल्ली सुलतानशाहीमध्ये गुलाम घराणं, खिलजी घराणं म्हणजेच खालजी घराणं, तुघलक घराणं, सय्यद घराणं आणि लोधी घराणं अशा 5 घराण्यांनी राज्य केलं होतं. त्यातलं पहिलं घराणं गुलाम घराणं, मामेलुक किंवा मामूली, इल्बारी तुर्किश या घराण्यांनी पण ते ओळखलं जातं नावांनी. त्या घराण्याबद्दलची माहिती आपण आधीच घेतली. आता आज आपण ह्या लेक्चरमध्ये खालजी घराण्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. खालजी डायनेस्टी बद्दल आपण माहिती घेणार आहोत. खालजी डायनेस्टी बद्दल मित्रांनो, खिलजी हा शब्द सुद्धा खिलजी म्हणून सुद्धा लिहिला जातो. त्याच्यामुळे तुम्ही खिलजी हा शब्द जो आहे हा असाही लिहिला जातो, पण मोस्ट अप्रोप्रिएट स्पेलिंग जी आहे ती त्याची खालजी आहे हे लक्षात ठेवण्याची गरज आहे. खिलजी हा असा पण शब्दप्रयोग जो आहे त्याच्यासाठी करण्यात आलेला आहे. तर ह्या खालजी घराण्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत, ज्या घराण्याचा कार्यकाळ आहे 1292 सी टू 1320 सी, म्हणजे ऑलमोस्ट 30 इयर्स, 30 वर्ष या घराण्याने जे आहे राज्य केलं होतं दिल्ली सुलतानशाहीच्या पूर्ण इतिहासामध्ये. 30 इयर्स they had ruled. Today we are in the segment of medieval Indian history. We are studying the second dynasty of Delhi Sultanate, that is Khalji dynasty. This dynasty ruled for about 30 years and they had created such buildings or monuments in India which exist even today. And they give the evidence that they had been there. They were ruling Delhi. आणि काही महत्वाच्या गोष्टी अशा आहेत की अल्लाउद्दीन खिलजीच्या बाबत. अल्लाउद्दीन खिलजी एक डॉमिनंट पर्सनॅलिटी होती ह्या खालजी घराण्यातली. तर ह्या अल्लाउद्दीन खिलजीच्या ज्या पॉलिसीज होत्या, स्पेशली त्याचं प्राइस कंट्रोल पॉलिसी, तसं बाजार नियंत्रण धोरण, त्याचबरोबर द पॉलिसी ऑफ हिज पॉलिटिकल कॉन्क्वेस्ट. That means after conquering or after defeating the rulers, he did not resort to annexing the territories of the defeated kings to his kingdom. That's why Alauddin Khilji seldom faced any rebellion from the regional or in his provinces. Whereas in latter times, for example, in the times of Muhammad bin Tughlaq, we found that there had been several rebellions against the rule of the Sultan. It is because the policy of Sultan had been responsible for that. Muhammad bin Tughlaq annexed all the territories whichever he had conquered, whereas Alauddin Khilji did not annex any territory as long as the defeated ruler was willing to pay the regular tribute to Alauddin Khilji. म्हणजे अल्लाउद्दीन खिलजीची जी पॉलिसी होती, जे धोरण होतं, राजकीय धोरण होतं, ते सुद्धा फार कौतुकाचा किंवा एक आश्चर्याचा विषय आहे, संशोधनाचा विषय आहे. कंपेअर केला जातो मोहम्मद बिन तुघलकच्या राजकीय धोरणाबरोबर अल्लाउद्दीन खिलजीच्या राजकीय धोरणाला. त्यामुळे त्याच्यावरही प्रश्न जे आहेत येतात. आणि तुम्ही जर का मागील काही वर्षांच्या प्रश्नपत्रिका जर का पाहिल्यात तर मागील काही वर्षांच्या रिलेशन मध्ये किमान एखादा प्रश्न तरी असतोच. त्यामुळे मित्रांनो, ह्या खिलजी घराण्याबद्दल आज आपण अभ्यासणार आहोत. तर ह्या खिलजी घराण्याबद्दल आता आपण अभ्यास करूया. या खिलजी घराण्याचा संस्थापक जो आहे तो होता जलालुद्दीन खिलजी किंवा जलालुद्दीन खालजी हा त्या घराण्याचा संस्थापक होता. आणि त्याने 1290 पासून 1296 सी पर्यंत राज्यकारभार केला होता. 1290 पासून तर 1296 म्हणजे फॉर 6 years he ruled the Delhi Sultanate. He ruled from 1290 C to 1296 C, and his original name was Malik Firuz. Malik Firuz was his original name. Malik Firuz, or he is also called as Malik Nizam. Malik Nizam is also given his another name.
but most popular name that he had earlier was Malik Firuz. Malik Firuz was his popular name. However, after assuming the throne, he had renamed himself as Jalaluddin Khilji. सुलतान झाल्यानंतर त्यांनी स्वतःला जलालुद्दीन खिल्जी असं नाव धारण केलं होतं. अन्यथा त्याचं मूळ नाव जे आहे ते मलिक फिरूज होतं. हे लक्षात घेण्याची गरज आहे. मलिक फिरूज वॉज हिज अर्ली नेम. मलिक फिरूज वॉज हिज अर्ली नेम. पण मात्र सुलतान झाल्यानंतर त्याने हे नाव धारण केलं होतं जलालुद्दीन खिल्जी. खिल्जी घराण्याचा तो वेतेरान म्हणजे फाउंडर होता. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ही एंडेड दी स्लॅव रूल. ही एंडेड दी स्लॅव रूल. स्लॅव घराण्याचा रूल जो आहे तो एंड करण्यामध्ये त्याची भूमिका जी आहे ती महत्वाची होती. ही एंडेड दी स्लॅव रूल. कैकुबाद अँड कयूमर, the government of Kaikubad and Kayumar was very, what we can say, oppressive government, and it had been highly responsible to the public requirements. That's why Jalaluddin Khilji, who was earlier Malik Firuz, deposed and killed the last Slav ruler and took the control of the Delhi Sultanate under his hands and renamed or rechristened himself as Jalaluddin Khilji, and he became the founder of Khilji dynasty or Khalji dynasty. मित्रांनो, शेवटचा गुलाम घराण्याचा जो राज्यकर्ता होता, सुलतान होता, त्या सुलतानाची गुलाम घराण्याच्या सुलतानाची त्यांनी हत्या केली आणि तो जलालुद्दीन खिल्जी नावाने जो आहे तो सुलतान झाला. मित्रांनो, ही जी इव्हेंट आहे, ही इव्हेंट किंवा ती घटना खालजी रिव्हॉल्युशन म्हणून पाहिली जाते. खालजी रिव्हॉल्युशन. धिस इव्हेंट is also seen as Khalji revolution. Khalji revolution, many a times this is debated what Khalji revolution was, whether Khalji revolution was there or whether the assuming the throne of Jalaluddin Khilji can be called a term as the Khalji revolution. अशा टाइपचा क्वेश्चन जो आहे तो येऊ शकतो. जलालुद्दीन खिल्जीने सुलतान होणं याला खिल्जी क्रांती म्हणता येईल का, अशा टाइपचा क्वेश्चन जो आहे तो येऊ शकतो. मित्रांनो, यस, इट इज पॉप्युलरली कॉल्ड ॲज खालजी रिव्हॉल्युशन. जलालुद्दीन खिल्जीने सिंहासन धारण करणं ही खरोखर खालजी क्रांती म्हणून पाहिली जाते. बिकॉज खालजीज हॅड बीन द ट्रायबल पीपल, ट्रायबल्स अमंग द मुस्लिम्स. Khaljis had been the tribals among the Muslims earlier, and that's why they had never been in the circles of power, and they were highly distant from the circles of power. That means they were never the part of the power circle. They were never the what we can say part in the what we can say court nobles. They had been highly distant from the circles of power. They had never assumed the important offices, public offices, and that's why, as if they were not destined to rule. But here the Sultan Jalaluddin Khilji gave prominence to his caste, to his tribe, that means Khalji, and that's why the Khaljis became the center of power. The Khaljis became the controller of the power. This event is called as Khalji revolution. This event is called as खालजी रिव्हॉल्युशन. मित्रांनो, खालजी जमातीचे लोक हे मुस्लिम समुदायातील एक महत्वाचा जमात होती आणि हे लोक कधीही सत्तेत नव्हते. सत्तेत कुठे कुठे त्यांचा दूर दूरपर्यंत संबंध नव्हता. ते फक्त नोकर म्हणून काम करायचे, ते फक्त सरदार म्हणून काम करत होते, पण कुठलीही इम्पॉर्टंट पॉलिटिकल पोझिशन त्यांच्याकडे नव्हती. त्यामुळे जलालुद्दीन खिल्जीचे सुलतान होणे आणि खालजीला एक महत्व मिळणं यालाच खालजी रिव्हॉल्युशन असं म्हटलं जातं. Khalji revolution. If there is a question for you in the UPSC or MPSC examination what Khalji revolution was, then I hope that you would be answering the question easily or comfortably. जर MPSC ला हा प्रश्न विचारला गेला किंवा UPSC ला हा प्रश्न विचारला गेला की what Khalji revolution was, खालजी क्रांती काय होती, मला वाटतं की तुम्हाला त्याचं उत्तर जे आहे देता येईल की खालजी हे कधीही सत्तेच्या प्रभावात नव्हते, सत्तेचा भाग नव्हते, सत्तेपासून ते दूर होते, महत्वाच्या राजकीय पदांवर ते कधीच विराजमान नव्हते. पण मात्र जलालुद्दीन म्हणजेच मालिक फिरूजने सत्तेत येणं, सुलतान बनणं हीच फार मोठी घटना होती. आणि त्याच्यानंतर मग संपूर्ण तुम्ही पाहता की खालजी घराणं जे आहे त्याला प्रभावात येणं ही घटना जी आहे ती खालजी रिव्हॉल्युशन म्हणून पाहिली जाते. मित्रांनो,
अल्लाउद्दीन खिलजी हा घराण्याचा जो इम्पॉर्टंट रूलर होता अल्लाउद्दीन खिलजी, खरं तर डॉमिनंट हिस्ट्री याचा आहे. म्हणजे 1296 पासून तर 1316 पर्यंत त्याने राज्यकारभार केला होता. 1296 to 1316 इज द पिरियड ड्युरिंग विच अल्लाउद्दीन खिलजी रूल्ड. हे बघा, अल्लाउद्दीन खिलजीचं ओरिजिनल नेम जे आहे ते अली गुरशस्प असं होतं. अली गुरशस्प Ali Gurshaspa was the original name of अल्लाउद्दीन खिलजी. अली गुरशस्प हे ओरिजिनल त्याचं नाव होतं, मूळ नाव होतं. आणि आपल्याला माहिती आहे in 1295 CE, when his father-in-law, that means Jalaluddin Khilji, had been ruling in Delhi, Alauddin Khilji, that means Ali Gurshaspa, had been the governor of Kara. गव्हर्नर, काराचा गव्हर्नर होता तो, राज्यपाल होता म्हणजे इक्तादार होता. आणि तिथूनच कारा आज प्रयाग जवळचं ठिकाण, त्याने त्यानंतर तिथून अचलपूर मार्गे, एलिशपूर मार्गे देवगिरीवर हल्ला केला. देवगिरी इन्व्हॅजन, इन्व्हॅजन ऑन देवगिरी, देवगिरीवर इन्व्हॅजन केलं. आणि मित्रांनो, देवगिरीवर त्याने आक्रमण करून खूप मोठ्या प्रमाणात संपत्ती लुटून नेली. रामचंद्र देवा जे आहे, रामचंद्र देवाचा पराभव केला आणि खूप मोठी संपत्ती जी आहे ती लुटून नेली. हे फर्स्ट इन्व्हॅजन होतं, साऊथ मध्ये झालेलं, मुस्लिम लोकांनी केलेलं फर्स्ट इन्व्हॅजन होतं. धिस वॉज द फर्स्ट इन्व्हॅजन टू साऊथ इंडिया. धिस वॉज द फर्स्ट, पहिलं मुस्लिम आक्रमण दक्षिण भारतात झालेलं पहिलं मुस्लिम आक्रमण दक्षिण भारतातील प्रथम मुस्लिम आक्रमण जे आहे, मुस्लिम आक्रमण झालं होतं अल्लाउद्दीन खिलजीच्या नेतृत्वात. पण मात्र तेव्हा तो अल्लाउद्दीन खिलजी नव्हता, तर तेव्हा तो होता अली गुरशस्प. आणि ते आक्रमण झालं होतं जलालुद्दीन खिलजी सुलतान असताना, म्हणजेच 1295 CE मध्ये. हे आपण अंडरस्टँड करणं गरजेचं आहे. द फर्स्ट मुस्लिम इन्व्हेजन ऑन साऊथ इंडिया वॉज लेड बाय Alauddin Khilji. His original name was Ali Gurshasp at that time, and he invaded South India, robbed Ramchandra Deva, the ruler of Yadava dynasty in Devgiri, and had looted immense wealth from Devgiri and had returned to Kara. And this event took place during the times of Sultan Jalaluddin Khilji. जलालुद्दीन खिलजीच्या काळातली ती इम्पॉर्टंट इव्हेंट होती, हे लक्षात घेण्याची गरज आहे. मित्रांनो, ह्या प्रॉपर्टी संपत्तीवरच असं म्हणतात की अल्लाउद्दीन खिलजीने नंतर त्या संपत्तीचा वापर करूनच आपल्या सासऱ्याच्या विरुद्ध रिबेलियन केलं, जलालुद्दीन खिलजीच्या विरुद्ध, आणि त्याने तो सुलतान झाला. अल्लाउद्दीन खिलजी 1296 मध्ये सुलतान झाला. मित्रांनो, अल्लाउद्दीन खिलजी हॅड बीन फुली इलिटरेट, अँड even though he was illiterate sultan, he was illiterate ruler, but his policies and the what we can say decisions that he had taken in relation to the administration were really historic, were really important, and they impacted the Delhi Sultanate in an immense manner. And his decisions are remembered even today. The historians took a very serious note of his decisions, and his decisions impacted the future course of Delhi Sultanate. Also, it paved the way for his becoming all India empire. That's why, even though he was illiterate, even though he was criticized for being illiterate, but his policies and his maneuvers in political spheres that he had undertaken were really what we can say striking, and his personality is always an awful figure in the history, especially medieval India, and historians research his personality, what type of person he was. मित्रांनो, ही महत्वाची पर्सनॅलिटी आहे. शिकलेला नव्हता असं मानला गेलेला हा माणूस, हा याच्या आर्थिक धोरणांसाठी, राजकीय धोरणांसाठी, विशेषतः इतिहासकारांमध्ये फारच कुतूहलाचा विषय आहे. आणि इतिहासकार त्याच्यावर कायम संशोधन करत असतात की नेमका हा होता कोण, हा माणूस नेमका कशाचा बनलेला होता, नेमका काय त्याचा दृष्टिकोन होता, त्याला कसं जमलं, म्हणजे एवढ्या सगळ्या म्हणजे हिंदुस्थानभर राज्य करण्याचा संकल्प त्यांनी कसा ठेवला. हा विचार जो आहे तो अल्लाउद्दीन खिलजीच्या बाबत आहे. मित्रांनो, अल्लाउद्दीन खिलजीची मार्केट कंट्रोल पॉलिसी सुद्धा फार इम्पॉर्टंट आहे.
Market policy of Alauddin Khilji. Market policy of Alauddin Khilji. Market policy. अल्लाउद्दीन खिल्जीची जी मार्केट पॉलिसी आहे, मार्केट पॉलिसी बद्दल तुम्हाला जर क्वेश्चन आला तर तिथे एक गोष्ट लक्षात ठेवा की त्याने मार्केट एस्टॅब्लिश केलं होतं सराय ई अदल. सराय ई अदल was the market established by Alauddin Khilji. Sarai e Adal market. Sorry. Sarai e Adal was the market established by Alauddin Khilji. Sarai e Adal and Shuna e Mandi. Shuna e Mandi was the officer. Shuna e Mandi was the officer appointed to supervise the market. Sarai e Adal, market established by Alauddin Khilji. Shuna e Mandi was the officer appointed for supervise the markets, and muhtasibs had been appointed. Muhtasibs. These people, muhtasibs, had been responsible for the inspection of weights and measures. The weights and measures were regularly calibrated, and the traders or the merchants were required to follow the strict measurements or strict calibration of the weights and measures, and whoever found guilty of violating the weights and measures could be punished very severely, and many a times death was also sentenced upon such person who has made fake weights or who deceived the customer or who deceived the trader. Such type of instances should not happen. That's why the muhtasibs had been appointed by the government of Alauddin Khilji. Shuna e Mandi was the officer responsible for supervising the market control, market operation, and Sarai e Adal was that market where all the things are sold. And it is said that in the Sarai e Adal, that means the markets established by Alauddin Khilji, from the needle to the slave, every type of thing was sold. Bulls sold, slaves sold, food sold, clothing sold, diamonds sold. Everything was sold in these markets. That means Alauddin Khilji's market policy was one step ahead as compared to the times he was living in. So his market control policy was important. But then many people ask why he needed the market control policy. मग लोकांना वाटतं की market control policy Alauddin Khiljiला का पाहिजे होती. मित्रांनो, according to the contemporary historian Ziauddin Barni, he says that Ziauddin Barni says that Alauddin Khilji wanted to conquer whole of India. Rather, he wanted to conquer the world because he had been fascinated of the personality of Alexander. Alexander the Great was his, what we can say, fascination. He wanted to emulate the example of Alexander, and that's why he wanted to conquer India, to conquer the world. And if he had to conquer the world, then obviously it needed to fulfill his dream, it needed a large army. And if he had to maintain or raise a large army, ultimately he was required to take the care of his resources. And for managing the resources, for managing the large army, so that he would be keeping large army, he wanted to set the prices, determine the prices of everything, so that within the limited resources, he would be having the large army. That's why Alauddin Khilji had followed the market control policy. Alauddin Khilji had followed the market control policy. अल्लाउद्दीन खिल्जीची मार्केट कंट्रोल पॉलिसी जी आहे ती यामुळे होती. अल्लाउद्दीन खिल्जीची मार्केट कंट्रोल पॉलिसी ही मोठ्या प्रमाणात त्याला सैन्य उभारणी करायची होती. मोठ्या प्रमाणात सैन्य उभारणी करणे, मोठ्या प्रमाणात सैन्य उभारणी करणे, मोठ्या प्रमाणात सैन्य उभारणी करणे, मोठ्या प्रमाणात सैन्य उभारणी
आणि त्यासाठीच टू रेज द लार्ज आर्मी वॉज द मेन इंटेन्शन ऑफ अल्लाउद्दीन खिलजी. दॅट्स वाय प्राइस कंट्रोल पॉलिसी. म्हणूनच प्राइस कंट्रोल म्हणजे किंमत नियंत्रण धोरण हे त्याने राबवलं होतं. प्राइस कंट्रोल, मोठी सैन्य व्यवस्था उभी करण्यासाठी त्याला या प्राइस कंट्रोलचा विचार करावा लागला होता, हे लक्षात ठेवा. मित्रांनो, त्याचं आणखी एक महत्वाचा पॉईंट ज्याच्यावर क्वेश्चन विचारले जातात ते म्हणजे त्याचं टॅक्सेशन पॉलिसी. टॅक्सेशन पॉलिसी ऑफ अल्लाउद्दीन खिलजी. टॅक्सेशनच्या बद्दल बोलायचं म्हटलं तर अल्लाउद्दीन खिलजी, मी ऑलरेडी सांगितलं, त्याला खूप मोठं सैन्य उभारायचं होतं. खूप मोठ्या सैन्यासाठी त्याच्याकडे खूप सारे रिसोर्सेस त्याला हवे होते आणि एवढे सगळे रिसोर्सेस जमा करण्यासाठी त्याने कर प्रणाली जी आहे, कर प्रणालीचा विचार केला. त्याने घरांवर कर लावले होते, घरांवर, हाऊसेस. त्याने वॉटर यूज जो आहे, वॉटर यूज, त्याच्यावर टॅक्सेस लावले होते. त्याने ग्रेझिंग ऑफ अॅनिमल्सवर त्याने कर लावले होते. ग्रेझिंग ऑफ अॅनिमल्सवर त्याने कर लावले होते. दुसरं, ट्रॅफिक म्हणजे रोड्स वर त्याने कर लावले होते. मित्रांनो, त्याने सगळ्यात महत्वाचं म्हणजे खराज बद्दल त्याचं धोरण जे आहे ते होतं. तुम्ही जर पाहिलं, खराज त्याचा ऑलमोस्ट 1.5 होता. हे सगळं मिळून जे आहे, जर का हे प्लस केलं, हे प्लस केलं, ग्रेझिंग, वॉटर टॅक्स प्लस केला आणि घरांवरचा टॅक्स प्लस केला, यांनाच, या छोट्या छोट्या करांना अबवाब म्हणायचे. हे छोटे छोटे कर जे आहेत, ह्या करांना अबवाब असं म्हटलं जायचं. अबवाब्स हे अबवाब होते. अबवाब्स हे आणि हे जे आहेत, यांना, या छोट्या छोट्या करांना अबवाब म्हटलं जायचं, हे लक्षात ठेवा. आणि हे इन्सिडन्स खूप वाढून जायचं. टॅक्सेशनचं इन्सिडन्स इतकं वाढायचं की जे कॉमन मॅनला परवडत नव्हतं. हा म्हणजे अल्लाउद्दीन खिलजीचा टॅक्सेशनचा पॅटर्न होता. आणि मित्रांनो, दुसरी महत्वाची गोष्ट की अल्लाउद्दीन खिलजीने खराजच्या कलेक्शन मध्ये पण काही महत्वाचे चेंजेस केले होते. ते चेंजेस असे होते खराजच्या कलेक्शनच्या संदर्भात की खराज कलेक्शनसाठी काही ट्रॅडिशनल लोक अपॉइंट केलेले होते. त्या ट्रॅडिशनल लोकांना म्हणजे अल्लाउद्दीन खिलजीच्या आधी अल्लाउद्दीन खिलजीने बॅन करून टाकलं आणि अल्लाउद्दीन खिलजीने स्ट्रिक्टली म्हणजे प्रत्येकाकडनं लँड रेव्हेन्यूचं कलेक्शन स्टार्ट केलं. फॉर एक्झाम्पल, खूत, मुकादम्स, देन चौधरी, हे जे लोक होते ना, ह्या लोकांना टॅक्स फ्री लँड असायच्या. हे जे लोक आहेत यांना टॅक्स फ्री लँड असायच्या. ह्या सगळ्या लोकांच्या टॅक्स फ्री लँड कॅन्सल करून टाकल्या अल्लाउद्दीन खिलजीने आणि सगळ्यांना टॅक्स पे करणं कंपल्सरी केलं. नाउ ही हॅड अपॉइंटेड हिज ओन पीपल टू कलेक्ट द लँड रेव्हेन्यू. That's why the embezzlement of taxes by these people stopped immediately and its effect was seen in the treasury when treasuries were full of the फूड ग्रेन्स. तर हे एक इम्पॉर्टंट पॉइंट त्याने केला होता. दुसरा, मित्रांनो, त्याने दिवाण ई मुस्ताखराज नावाचं डिपार्टमेंट स्टार्ट केलं होतं. दिवाण ई मुस्ताखराज वॉज द डिपार्टमेंट स्टार्टेड बाय अल्लाउद्दीन खिलजी. अल्लाउद्दीन खिलजीने दिवाण ई मुस्ताखराज नावाचं डिपार्टमेंट स्टार्ट केलं होतं. आणि हे जे डिपार्टमेंट आहे, दिवाण ई मुस्ताखराज, हे डिपार्टमेंट जे लँड रेव्हेन्यूच्या कलेक्शन मध्ये जे एरियर असायच्या किंवा जी बाकी असायची लोकांकडे वसुली करण्यासाठीच ते डिपार्टमेंट होतं. टू रिकव्हर दी dues of land revenue, this department had been there. To recover the dues of the land revenue, this department had been there. दिवाण ई मुस्ताखराज, हा क्वेश्चन जो आहे तो आपल्याला येऊ शकतो की व्हॉट वॉज दिवाण ई मुस्ताखराज. त्याच्यानंतर मित्रांनो, अल्लाउद्दीन खिलजीच्याच बद्दल सांगायचं तर अल्लाउद्दीन खिलजीने आपल्याला हे माहिती असलं पाहिजे, अल्लाउद्दीन खिलजीने काही म्हणजे नवीन इनोव्हेटिव्ह गोष्टी केल्या होत्या. त्या म्हणजे लँड मेजरमेंट. त्याच्या आधी लँड मेजरमेंटचा प्रयोग कोणी केलेला नव्हता. लँड मेजरमेंट आणि बिघा नावाचं युनिट जे आहे त्याच्या काळापासून जास्त पॉप्युलर झालं होतं. बिघा, द युनिट ऑफ लँड मेजरमेंट. बिघा, द युनिट ऑफ लँड मेजरमेंट हॅड बिकम पॉप्युलर फ्रॉम हिज टाइम्स. बिघा. आणि त्याने जमिनीचं क्लासिफिकेशन पण केलं होतं. क्लासिफिकेशन ऑफ
lands, classification of lands, and on the basis of fertility or the what we can say सुपीकता, त्याच्यावर जे आहे ठरवलं जायचं की कर किती द्यायचा, कोणत्या शेतकऱ्याकडनं किती कर घ्यायचा. त्याचबरोबर त्याने बंजारा जी कम्युनिटी होती, बंजारा कम्युनिटीला एक जबाबदारी दिली होती की टू परचेज द फूड ग्रेन्स, and the farmers were required to sell their produce to Banjaras only. फक्त बंजारा समुदायालाच त्यांनी फूड ग्रेन सेल करावेत असं जे आहे अल्लाउद्दीन खिलजीने फतवा काढलेला होता. तर हे त्याच्या रेव्हेन्यू पॉलिसी बद्दल आहे अल्लाउद्दीन खिलजीच्या. मित्रांनो, अल्लाउद्दीन खिलजीची दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आता त्याची पॉलिटिकल कॉन्क्वेस्ट. अल्लाउद्दीन खिलजीने बघा हिंदुस्थान जिंकण्याचं टार्गेट ठेवलं होतं. हिंदुस्थान जिंकण्याचं टार्गेट त्याने ठेवलं आणि ते टार्गेट त्यांनी सुरुवात पण केली. त्याचे काही पॉलिटिकल कॉन्क्वेस्ट जे होते ते कोणत्या क्रमाने होते असा एखादा क्वेश्चन जर का आपल्याला आला, मित्रांनो बघा त्याचा गुजरातचा जो कॉन्क्वेस्ट आहे, गुजरात, his Gujarat conquest was the first political conquest. Conquest of Gujarat was the first conquest of Gujarat. Then Ranthambore, conquest of Ranthambore was second. Then Chittor was the third. Then Mehta. Such political campaigns had been launched by Alauddin Khilji. फक्त अल्लाउद्दीन खिलजीच्या ना ह्या पॉलिटिकल कॉन्क्वेस्टचं एक वैशिष्ट्य होतं. अल्लाउद्दीन खिलजीने आपले जवळचे दिल्लीच्या आसपासचे जे प्रदेश होते ते त्याने डायरेक्ट दिल्ली सुलतानशाहीला जोडून घेतले. पण दूरचे जे प्रदेश आहेत या दूरच्या प्रदेशांच्या बद्दल त्याचं धोरण जे आहे थोडंसं वेगळं ठेवलं. वेगळं म्हणजे कसं की त्याला माहिती होतं की दूरच्या प्रदेशांमध्ये तो प्रभावीपणे आपलं शासन नाही राबवू शकणार. या दूरच्या प्रदेशांमध्ये आपला वचक जो आहे किंवा जरब जी आहे ती नाही राहणार. त्याच्यामुळे अल्लाउद्दीन खिलजीने एक सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट ही केली की जोपर्यंत जो दूरचा राज्यकर्ता ज्याला अल्लाउद्दीन खिलजीच्या सैन्याने एकतर अल्लाउद्दीन खिलजीने स्वतः किंवा आपल्या सेनापती करवी डिफीट केलेला आहे, तो खंडणी द्यायला जोपर्यंत तयार आहे नियमितपणे तोपर्यंत त्याच्या राज्यावर म्हणजे त्याचं राज्य जोडून घ्यायचं नाही. तो आपल्याच राज्याचा पार्ट मानायचा, तो मांडलिक राजा आहे असं मानायचं. असं अल्लाउद्दीन खिलजीचं धोरण होतं. आणि यामध्ये बघा तुम्ही मांडलिक राजाच्या धोरणांचा जर का विचार केला तर मांडलिक राजाच्या धोरणांमध्ये मग ते देवगिरीचं यादव राज्य जे आहे आपण ते पण घेऊ शकतो, देवगिरी. त्याचबरोबर तुम्ही काकतीय रूलर्स घेऊ शकतात, वारंगळचे जे काकतीय रूलर्स आहेत त्यांचं उदाहरण पण घेऊ शकतो. आपल्याला जेव्हा लक्षात आलं की देवगिरी रिफ्यूज करायला लागलं सिंघमानाच्या काळात, शंकरदेवाच्या काळात, त्यावेळेस मालिक काफूरने येऊन अल्लाउद्दीन खिलजीच्या सेनापती मालिक काफूरने येऊन त्या सिंघाणाची हत्या करून टाकली आणि देवगिरी राज्य अनेक्स करून घेतलं. सेम गोष्ट काकतीयांच्या राज्याबाबतही म्हणजे घडत होती. म्हणजे whenever the ruler who had accepted the suzerainty of Alauddin Khilji refused to pay the regular tribute, he would be defeated and his kingdom would be annexed to the Delhi Sultanate. That was the policy of Alauddin Khilji. It simply meant that as long as the ruler who had been defeated by the forces of Sultanate was willing to pay the regular tribute to Alauddin Khilji, then there was no problem to Alauddin Khilji. He would allow the ruler to rule in his own domains. But the moment when he refused to pay the regular tribute, Alauddin Khilji would attack him and he would be, what we can say, defeating him and annexing the territory to Delhi Sultanate. He Alauddin Khiljiची policy होती and his policy of annexation of the states or keeping them under his suzerainty was very, what we can say, influential policy. And this policy had helped him to gain control all over India. And this policy was also useful for him to gain huge tribute for his war campaigns. And also, it should be noted that on account of this policy, he had faced severe military rebellions in the provincial areas as compared to the military rebellions or the provincial rebellions which took place during the times of Muhammad bin Tughlaq. So the policy of Alauddin Khilji in the political spheres is regarded as his master policy, his diplomatic maneuver. And it is said that Alauddin Khilji was well aware of the limitations of the Delhi Sultanate, the distance of Delhi from the remote areas, and the, what we can say, is satisfaction that the regular tribute is being received from the rulers. Then why should he be ending them?
That was the concern of Alauddin Khilji. That was the political policy of Alauddin Khilji. It is very important policy. So Gujarat was the first campaign. Alauddin Khilji, then Ranthambore, Chittod. In this campaign of Chittod, we have heard the episode of Padmini. You may have read the book, heard the name of the book Padmavat, which had been written by Malik Muhammad Jaisi. पद्मावत या बुक बद्दल तुम्ही ऐकलं असेल, जे मालिक महमूद जायसीने लिहिलं होतं. त्या बुक मध्ये पद्मिनीचा एपिसोड आहे. गुजरात जे आहे, करण सिंग वाघेला त्याला अल्लाउद्दीन खिलजीच्या फोर्सेसने डिफीट केलं होतं, हे लक्षात ठेवा. मित्रांनो, अल्लाउद्दीन खिलजीचे ह्या पॉलिटिकल कॉन्क्वेस्ट बद्दल क्वेश्चन येतात. त्याचे कंटेम्पररी रुलर जे आहे ते पण विचारले जातात. त्याच्या मिलिटरी रिफॉर्म्स बद्दल पण आपल्याला माहिती असलं पाहिजे. मिलिटरी रिफॉर्म्स बाय अल्लाउद्दीन खिलजी. मिलिटरी रिफॉर्म्स, we already have discussed that Alauddin Khilji's attitude was to Alauddin Khilji's object was to control India politically, and that's why he had decided to raise army, and so he needed the reforms in the army also, and so he undertaken military reforms by Alauddin Khilji. The first reform was that Chehra system was introduced by him. Chehra. What was Chehra then? Chehra means Chehra means the register or the attendance book. Attendance book kept for maintaining the attendance of the soldiers. Because many a times what happens, the soldiers could remain absent and he could be receiving the salary even for his absence also. Many times when war campaigns had been there, the soldiers would remain absent and they would be receiving the regular salaries. So to avoid this, Chehra or the regular register for maintaining the attendance of all the soldiers was introduced for the first time by Alauddin Khilji. So Alauddin Khilji's policy, it was the novel policy. And then he had introduced the Dag policy. Dag means it was branding, it was the practice of branding royal horses. Branding royal horses means what? Many times what happened in place of royal horses, the people could be using their own horses for the war purposes and would be receiving aid for their own horses instead of the aid for the royal horses. So to avoid this malpractice, Alauddin Khilji had branded all his horses so that the private horses and royal horses would be recognized immediately, and the embezzlement of funds in the name of fodder for horses would be stopped. That was the concern of Alauddin Khilji in introducing this Dag policy. Friends, this policy was also adopted by Akbar in future. Akbar कडून पण ह्या धोरणाचा वापर जो आहे तो करण्यात आला होता. So you have to remember Chehra and Dag. What was Chehra and what was Dag? Dag आणि चेहरा काय होतं, हा क्वेश्चन जो आहे तुम्हाला विचारला गेला. तर चेहरा हे हजेरी बुक होतं, सैनिकांचं हजेरी बुक होतं, आणि दाग ही घोड्यांना डाग देण्याची पद्धत होती. याबद्दल जे आहे ते लक्षात ठेवायचंय. मित्रांनो, पॉलिटिकल एक्सपान्शन बद्दल आपण ऑलरेडी बोललो. अल्लाउद्दीन खिलजीच्या पॉलिटिकल एक्सपान्शन बद्दल आपण सांगितलं. गुजरात विरुद्धचा त्याचा कॉन्क्वेस्ट आहे, गुजरात कॉन्क्वेस्ट, आणि त्याचा जो डिफिटेड रूलर जो आहे करण सिंग वाघेला, त्याच्याबद्दल तुम्ही ऐकलं असेल गुजरात. त्याच्यानंतर मित्रांनो, गुजरात नंतर रणथंबोर हाडा रूलर्स होते. रणथंबोर हाडा रूलर्स, त्यांचं त्याने डिफीट केला होता. आणि देन चित्तोड, राणा रतन सिंग याचा त्याने डिफीट केला होता. राणा रतन सिंग वॉज द हजबंड ऑफ पद्मिनी. डिफीट ऑफ राणा रतन सिंग. तर ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या त्याच्या हे किंगडम जे आहेत त्याचे अर्ली किंगडम म्हणजे पहिले किंगडम होते जे त्याने डिफीट केले होते. मित्रांनो, तसं तर सुलतान होण्यापूर्वी तो तर देवगिरीला येऊन देवगिरीचा डिफीट करून गेलेला होता. पण मात्र आफ्टर हिज बिकमिंग सुलतान, हिज पॉलिटिकल एक्सपान्शन, and I told you that he never tried to annex the territory directly to Delhi Sultanate. Rather, he was satisfied if the ruler was paying regular tribute to the kingdom, because त्याला ही जबाबदारी घ्यायची नव्हती. त्या प्रदेशातलं प्रशासन स्वतः सांभाळायचं. ते प्रशासन जे आहे सांभाळण्यामध्ये स्वतः पैसे खर्च करायचा ही अल्लाउद्दीन खिलजीची इच्छा नव्हती.
म्हणून त्या राज्यकर्त्यांना पण बरं होतं, त्यांना ते राज्य सांभाळता येत होतं, जनतेला पण त्यांचा राजा मिळायचा, अल्लाउद्दीन खिलजीला रेग्युलर ट्रिब्यूट भेटायची. बस असं ते चालू होतं. मित्रांनो, त्याच्यानंतर हा खिलजींचा प्रभाव आपण पाहू शकतो. खिलजींचं प्रभाव क्षेत्र जे आहे बघा, हे खिलजींचं प्रभाव क्षेत्र होतं. म्हणजे इकडे युपी मध्ये पूर्वपर्यंत इथपर्यंत ग्वाल्हेर, कारा, इकडे हा महाराष्ट्राचा पूर्ण परिसर, जिथे आपण दौलताबाद घेतलंय. त्याच्यानंतर मित्रांनो बघा, हे आंध्र प्रदेश पूर्ण हे द्वीपकल्प जो आहे तो इकडे पांड्यांचं राज्य होतं, ते थोडस प्रभावाच्या बाहेर राहिलं होतं. हा पूर्ण एरिया जो आहे, हा पूर्ण एरिया हा पाकिस्तान आजपर्यंतचा हा अल्लाउद्दीन खिल्जीच्या प्रभावाचं क्षेत्र झालं होतं. आणि मित्रांनो, हे लक्षात ठेवा की मेजॉरिटी ऑफ दिस टेरिटरीज वेर कॉन्कर्ड बाय मलिक काफूर. मलिक काफूर अल्लाउद्दीन खिल्जीसाठी काम करणारा एक महत्वपूर्ण सरदार होता. त्या मलिक काफूरच्या नेतृत्वातला बराचसा कॉन्क्वेस्ट होता, हे लक्षात घेण्याची गरज आहे. हे खालजींचं प्रभाव क्षेत्र आहे, खिलजी घराण्याचं प्रभाव क्षेत्र किंवा खिलजींचं राज्य, खालजींचं राज्य किंवा खिलजींचं राज्य, खालजी. त्याच्यानंतर मित्रांनो, प्राइस कंट्रोल पॉलिसी. प्राइस कंट्रोल पॉलिसी बद्दल मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं. त्यामध्ये काय काय शब्द तुम्ही लक्षात ठेवायचे. एक म्हणजे सराय ई अदल, हा वर्ड जो आहे तुम्ही लक्षात ठेवायचा आहे. सराय ई अदल, ज्याला आपण मार्केट म्हणतो, मार्केट, जनरल मार्केट. त्याच्यानंतर तुम्हाला शूना ई मंडी हे शब्द लक्षात ठेवायचे. शूना ई मंडी, दॅट मीन्स द ऑफिसर who had been responsible for supervising the market. Then muhtasibs had been there. Muhtasibs had been there. Muhtasibs म्हणजे जे वेट्स अँड मेजर्स चेक करण्यासाठी जो ऑफिसर असायचा तो मुहतासिब असायचा. आणि मित्रांनो, बंजारा कम्युनिटीचा मी रेफरन्स घेतला होता. बंजाराज वेअर ऑथराइज टू परचेज द फूड ग्रेन्स फ्रॉम द फार्मर्स, आणि फार्मर्सना कॅश मध्ये लँड देऊन पे करायला कंपेल केलं होतं. त्याच्यामुळे नॅचरल आहे की त्यांना ते फूड ग्रेन सेल करण्याशिवाय पर्याय नसायचा. बघा, हे अल्लाउद्दीन खिलजीच्या काळातील कॉइन्स आहेत, दिल्ली सल्तनतचे सिल्वर कॉइन्स ऑफ अल्लाउद्दीन. आणि हे गोल्ड दिनार्स ऑफ अल्लाउद्दीन, गोल्ड दिनार्स ऑफ अल्लाउद्दीन. हे कॉइन जे आहेत हे गोल्ड आणि सिल्वरचे कॉइन्स आपण लक्षात घेण्याची गरज आहे. हे अल्लाउद्दीन खिलजीची कॉइन्स आहेत, की कॉइन्स ऑफ अल्लाउद्दीन खिलजी. देन मिलिटरी रिफॉर्म्स बद्दलही मी तुम्हाला सांगितलं. मिलिटरी रिफॉर्म्स मध्ये वाय अल्लाउद्दीन खिलजी हॅड अंडरटेकन मिलिटरी रिफॉर्म्स, बिकॉज he wanted to raise army, because he wanted to conquer the world, because he wanted to establish his influence all over. मित्रांनो, त्याच्यासाठी त्याने सिकंदर ई साणी हे टायटल सुद्धा घेतलं होतं. सिकंदर ई साणी हे टायटल घेणारा कोण होता? सिकंदर ई साणी, म्हणजे ज्याला सेकंड अलेक्झांडर म्हणून तो स्वतःला ओळखायचा, हुशार विद्वान राज्यकर्ता म्हणून तो स्वतःला समजायचा. मिलिटरी रिफॉर्म्स मध्ये तुम्हाला सांगितलं चेहरा that was the register which maintained the attendance of all the soldiers. And then दाग ही जी प्रॅक्टिस आहे, या प्रॅक्टिस बद्दल सुद्धा मी तुम्हाला सांगितले. दॅट वॉज द मिलिटरी रिफॉर्म्स अंडरटेकन बाय अल्लाउद्दीन खिलजी. या अल्लाउद्दीन खिलजीच्या काळातल्या इमारती आहेत. मित्रांनो, ही अलाई मिनार बांधण्याचा त्याने प्रयत्न केला होता. ह्या कुतुब मिनारच एक एक्झाम्पल जे आहे, कुतुब मिनार पेक्षा भव्य मिनार आपण बांधावी म्हणून त्याने ह्या अलाई मिनारचं कन्स्ट्रक्शन स्टार्ट केलं होतं. ही हॅड स्टार्टेड द कन्स्ट्रक्शन ऑफ अलाई मिनार, अलाई मिनारचं कन्स्ट्रक्शन स्टार्ट केलं होतं त्याने. पण मात्र ती मिनार जी आहे त्याच्या मृत्यूनंतर अबंडन करून देण्यात आली. हे महत्वाचं आहे. ह्या कुतुब मिनारचंच रेप्लिका जे आहे त्याने बनवण्याचा प्रयत्न जो आहे तो केला होता. आणि बघा, हे ट्रू आर्च त्याच्या काळात डिझाईन्स त्या काळात बनलेल्या. त्याच्यानंतर मित्रांनो, ह्या एक्सपान्शन त्याने घडून आणलेलं आहे मशिदींचं. अल्लाउद्दीन खिलजीच्या ह्या मदरसा आहेत, ज्या अल्लाउद्दीन खिलजीने सुरू केलेल्या मदरसा होत्या, त्या मदरसास स्टार्टेड बाय अल्लाउद्दीन खिलजी. मदरसास स्टार्टेड बाय अल्लाउद्दीन खिलजी. मदरसा. त्याच्यानंतर
अल्लाउद्दीन खिलजीचा म्हणजे हा म्हणजे एक महत्वाचा मॉन्युमेंट आहे, त्याचा टॉम मानला जातो अल्लाउद्दीन खिलजीचा. त्याच्यानंतर मित्रांनो हा कोहिनूर डायमंड आहे. कोहिनूर डायमंड जो की आज इंग्लंडच्या राजपरिवाराकडे गेलेला जो कोहिनूर डायमंड आपण पाहतो, हा कोहिनूर डायमंड आहे. वारंगळच्या खाणीत तो सापडला होता मित्रांनो. वारंगळच्या खाणीत सापडला होता. तो काकतीय राज्यकर्त्यांकडे होता. काकतीय राज्यकर्त्यांकडे पहिल्यांदा होता आणि तो मालिक काफूरने अल्लाउद्दीन खिलजी करता नेला होता. मालिक काफूरने अल्लाउद्दीन खिलजी करता तो नेला होता आणि नंतर त्याने अल्लाउद्दीन खिलजीला तो देऊन टाकला होता. अल्लाउद्दीन खिलजीला तो दिला होता. मित्रांनो अल्लाउद्दीन खिलजीकडे तो कंटिन्युअसली राहिला, अल्लाउद्दीन खिलजीकडे. आणि नंतर मग दिल्ली सल्तनतचं डिक्लाइन स्टार्ट झालं असं बरेच लोक मानतात. तर हा तो वारंगळच्या खाणीत मिळालेला हा कोहिनूर डायमंड. कोहिनूर कोहिनूर याचा अर्थ जमिनीचा प्रकाश किंवा जगाचा प्रकाश. कोहिनूर कोहिनूर नूर म्हणजे प्रकाश, कोही म्हणजे जमीन, जमिनीचा प्रकाश असं म्हणून जे आहे जमिनीचा प्रकाश म्हणून कोहिनूर डायमंड कडे पाहिलं जातं. कोहिनूर डायमंड इज ऑल्सो कॉल्ड ॲज दी लाईट ऑफ द वर्ल्ड, लाईट ऑफ द लँड म्हणून. त्याच्यानंतर मित्रांनो मुबारक शाह खिलजी, अल्लाउद्दीन खिलजी नंतर त्याचा मुलगा मुबारक शाह खिलजी सुलतान झाला. असं म्हणतात की 1316 अल्लाउद्दीन खिलजीचा मृत्यू झाला. काही लोक म्हणतात अल्लाउद्दीन खिलजीची त्याचा जो सरदार होता मालिक काफूर त्याने हत्या करून टाकली आणि मुबारक शाह खिलजी जो आहे तो सुलतान झाला. मुबारक शाह खिलजी हा याच्या कार्यकाळाबद्दल आपल्याला काय क्वेश्चन येतात आणि आपण काय लक्षात ठेवण्याची गरज आहे हे बघा. मुबारक शाह खिलजी वॉज दी सन ऑफ अल्लाउद्दीन खिलजी, सन ऑफ अल्लाउद्दीन खिलजी आणि अल्लाउद्दीन खिलजी. पण मात्र त्याचं एक असं आहे की अल्लाउद्दीन खिलजी हॅड डिसरिगार्डेड द ऑथॉरिटी ऑफ खलीफ whereas मुबारक शाह खिलजी हॅड डिक्लेअर्ड हिमसेल्फ खलीफ. अल्लाउद्दीन खिलजीने कुठल्या खलिफाला महत्व नाही दिलं, पण मुबारक शाह खिलजी मात्र स्वतःच म्हणायचा मी खलिफा आहे, स्वतःच खलिफा आहे. म्हणजे हे तो मानणारा होता. मुबारक शाह खिलजी स्वतःला खलिफा मानणारा, म्हणजे स्वतःला खलीफ मानणारा, स्वतःला खलिफा समजणारा, म्हणजे असं ते व्यक्तिमत्व होतं. हे लक्षात घेण्याची गरज आहे. स्वतःला खलिफा समजणारा तो होता मुबारक शाह खिलजी. आणि मित्रांनो ह्या मुबारक शाह खिलजीच्या काळात मग नंतर हे जे अल्लाउद्दीन खिलजीने राबवलेले जेवढेही रिफॉर्म्स होते सगळे रिफॉर्म्स त्यांनी परत घेऊन टाकले होते. लोकांना म्हणजे रिलीफ देण्याचा प्रयत्न केला होता. त्याच्या काळात अमीरन ई सदा हे 100 अमीर जे आहेत, अमीरन ई सदा हे भारतात आले होते. अमीरन ई सदा इथं बघा, हे अमीरन ई सदा these were the 100 people from Persia. They had been in India for seeking the employment because there had been Islamic kingdom in India. That's why they felt that they could be given employment in India and that's why they were here. आणि हे अमीरांनी सदा जे आहेत यांना दक्षिणेकडच्या प्रदेशांमध्ये अल्लाउद्दीन खिलजीच्या नंतर आलेल्या मुबारक शाह खिलजीने अपॉइंट केलं होतं. आणि हे अमीरांनी सदाच पुढे जाऊन 1347 मध्ये ह्या लोकांनी बहामनी किंगडम जे आहे ते एस्टॅब्लिश केलं होतं. म्हणजे दी बहामनी किंगडम्स रूट्स एमर्ज ड्युरिंग द टाइम्स ऑफ मुबारक शाह खिलजी हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. आणि त्याच्यानंतर खुसरो शाह वॉज द लास्ट रूलर. ही हॅड किल्ड हिज फ्रेंड Mubarak Shah Khilji and declared himself Khusro Shah as the Sultan. Khusro Shah is considered as the destroyer of the Khalji dynasty. Khalji dynasty चा तो शेवट करणारा मानला जातो. का? कारण Khusro Shah was not the member of the Khaljis. He had been a Brahmin previously and was converted to Islam. सुरुवातीला तो ब्राह्मण होता, नंतर तो मुस्लिम धर्मामध्ये त्याचं धर्मांतर करण्यात आलं होतं खुसरो शाह नावाने आणि त्याने त्याचा मित्र म्हणजे सुलतान मुबारक शाह खिलजीची हत्या करून तो स्वतः सुलतान झाला होता. म्हणजेच मित्रांनो असा पहिला व्यक्ती आहे खुसरो शाह हु वॉज हिंदू अर्लियर अँड देन बिकेम सुलतान, म्हणजे आफ्टर कन्व्हर्जन. म्हणजे ही वॉज द फर्स्ट हिंदू कन्व्हर्ट टू बिकम सुलतान. ही वॉज द फर्स्ट हिंदू कन्वर्ट
Hindu convert to become Sultan. He was the first Hindu convert to become Sultan. हे खुसरो शाह बद्दल लक्षात घेण्याची गरज आहे. He ended the Slav dynasty. हे लक्षात ठेवण्याची गरज आहे. बाकी त्याच्या काळात अशा काही नोटेबल इव्हेंट्स वगैरे अशा काहीच नाहीत मित्रांनो. खुसरो शाहच्या काळात 1320 त्याचा कार्यकाळ होता. 1320 मध्ये त्याची हत्या करून टाकली गाझी मलिकने. गाझी मलिक killed him. Ghazi Malik killed him, and there ended the Khusro Shah's rule, and there was laid the foundation of new dynasty, that is Tughlaq dynasty. खुसरो शाह नंतर जी डायनेस्टी पुढे आली ती डायनेस्टी म्हणजे तुघलक डायनेस्टी. तर असा हा म्हणजे खालजी घराण्याचा कार्यकाळ होता मित्रांनो. ह्या खालजी घराण्याबद्दल आपण जाणलं की फाउंडर जो होता खालजी घराण्याचा तो फाउंडर होता जलालुद्दीन खिलजी. आणि जलालुद्दीन खिलजी's original name was Malik Firuz, and he had destroyed the last what we can say Slav dynasty. The ruler of Slav dynasty was killed by him, and new dynastic line was started by him. Then he was followed by his son-in-law Ali Gurushaspa, who took the name of Alauddin Khilji. Alauddin Khilji पुढे बनला. अल्लाउद्दीन खिलजीने मार्केट कंट्रोल पॉलिसी राबवली. त्याचबरोबर त्याने मिलिटरी रिफॉर्म्स घडून आणलेत. आणि सगळ्यात महत्वाचं मित्रांनो की त्याने त्याच्या काळात काही महत्वाच्या पर्सनॅलिटी पण होत्या, जसं की निजामुद्दीन औलिया, अमीर खुसरो सारख्या. आपण त्यांचाही अभ्यास जो आहे तो पुढच्या याच्यात घेणार आहोत. अल्लाउद्दीन खिलजीला अमीर खुसरोने म्हणजे माहिती त्याच्याबद्दलची माहिती जी आहे आपल्याला अमीर खुसरोच्या पुस्तकांमधून मिळते अल्लाउद्दीन खिलजी बद्दलची. अल्लाउद्दीन खिलजीने खलिफाला महत्व दिलं नव्हतं, पण त्याचा मुलगा मुबारक शाह खिलजी त्याने मात्र महत्व दिलं होतं. मुबारक शाह खिलजीची मात्र हत्या झाली आणि तो त्याचा जो हत्या करणारा मित्र होता त्याचा तो म्हणजे खुसरो शाह हा शेवटचा राज्यकर्ता होता. खुसरो शाहची पण गाझी मलिकने हत्या केली आणि खऱ्या अर्थाने मग खालजी घराण्याचा शेवट झाला आणि नवीन घराणं तुघलक घराण्याची सत्ता स्थापन झाली. खालजींच्याच काळात मालिक काफूर होता. मालिक काफूर जो की गुजरात मधून आलेला एक ब्राह्मण हिजडा होता आणि तो अल्लाउद्दीन खिलजीचा एक प्रमुख सरदार पण झाला होता. आणि अल्लाउद्दीन खिलजीच्या दक्षिण भारतातल्या कॉन्क्वेस्ट मध्ये त्याचा रोल हायली इम्पॉर्टंट होता अल्लाउद्दीन खिलजीचा. तर मित्रांनो ह्या गोष्टी आपण आज पाहिल्यात खालजी घराण्याच्या. नेक्स्ट लेक्चर मध्ये आपण तुघलक घराण्याबद्दल माहिती घेणार आहोत. आता आपण थांबूया.